नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार किंवा जनक मानले जात होते. त्यामागील मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. प्लीज लाईक करा पटापटा सर्वांनी. चॅनलला डबल टॅप करायचं आहे मंडळी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे शिल्पकार किंवा जनक मानले जात असायचे जाते अजूनही. तर त्यामागील मुख्य कारणे काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिलं कारण आहे मसुदा समितीचे अध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. 29 ऑगस्ट 1947 रोजी संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीचे ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते. कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? मसुदा समितीचे ड्राफ्टिंग कमिटी अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्लीज पटपट कमेंट करा सगळ्यांनी. तुम्हाला जर काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. आज आपण सखोल अभ्यास करणार आहोत एक एक प्रश्नाचा. तर मसुदा समितीचे अध्यक्ष 29 ऑगस्ट 1947 रोजी संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी, कोणता मसुदा तयार करण्यासाठी? संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या मसुदा समितीचे ड्राफ्टिंग कमिटी अध्यक्ष होते. सखोल
अभ्यास त्यांनी सुमारे 60 हून अधिक देशांच्या संविधानाचा सखोल अभ्यास केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती जगांचा देशांच्या आर्थिक अ, देशाचा किती देशांच्या संविधानाचा सखोल अभ्यास केला होता? 60 हून अधिक. किती? 60 हून अधिक. त्यातली चांगल्या तरतुदी भारतीय परिस्थितीनुसार आपल्या संविधानात समाविष्ट केल्या. म्हणजे त्यांनी आपलं संविधान आखलं, पण त्याच्यामागे त्यांचा सखोल अभ्यास होता मंडळी. काय होता? त्यांनी काय केलं 60 हून अधिक देशांचा संविधानाचा सखोल अभ्यास केला. त्यानंतरच त्यांनी चांगल्या ज्या आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, भारत देशासाठी ज्या चांगल्या होत्या, त्या भारतीय परिस्थितीनुसार आपल्या संविधानात समाविष्ट केल्या. आणि त्यानंतर काय झालं लोकशाही आणि हक्क. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात सर्वांना समान हक्क, न्याय आणि स्वातंत्र्य मिळावे. यासाठी त्यांनी संविधानात मूलभूत हक्कांची म्हणजे फंडामेंटल राइट्स भक्कम तरतूद केली. काय केलं त्यांनी? लोकशाही आणि हक्क. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या आपला भारत कसा आहे? विविधतेने नटलेला आहे. बरोबर ना? प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा चॅनलला. लाईक अजिबात वाढत नाहीये. प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा मंडळी. लाईक होऊन जाऊ दे. प्लीज, प्लीज मंडळी प्लीज लवकरात लवकर लाईक करा. तर त्यांनी त्यांनी काय केलं, जे लोकशाही आणि हक्क भारतासारखे विविधतेने आपला भारत देश नटलेला आहे. त्यासाठी त्यांनी या देशात काय केलं, सर्वांना समान हक्क, न्याय आणि स्वातंत्र्य मिळावं यासाठी त्यांनी संविधानात मूलभूत हक्कांची भक्कम तरतूद केली. आणि अहोरात्र परिश्रम. काय केलं? अहोरात्र परिश्रम. प्रकृती अवास्त असतानाही त्यांनी अत्यंत कमी वेळात आणि अचूकपणे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार करण्याचे ऐतिहासिक कार्य पूर्ण केले. बघा मंडळी, अहोरात्र त्यांची प्रकृती अजिबात बरी नव्हती असतानाही त्यांनी कमी वेळात आणि अचूकपणे जगातील सर्वात मोठे लिखित लिखित संविधान तयार केले. हे ऐतिहासिक कार्य कोणी केले पूर्ण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. तर तुम्ही सगळ्यांनी वाचून घ्या. मी स्टार्टिंग पासून ठेवते बघा.
परत मी एकदा सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे जनक कोणाला मानले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. का म्हटले जाते? कारण ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. 29 ऑगस्ट 1947 रोजी संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. तर डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर या समितीचे कोण होते? अध्यक्ष होते. ड्राफ्टिंग कमिटी. तर त्यांनी खूप सखोल अभ्यास केला. 60हून अधिक देशांमध्ये ते फिरले. तिथला अ, छान असा अभ्यास केला तिथल्या संविधानाचा. त्यानंतर आपल्या भारतात येऊन त्यांनी चांगल्या ज्या तरतुदी आहेत सगळ्या ह्या गोष्टीच्या त्या आपल्या संविधानात त्यांनी मांडल्या. त्यांची परिस्थिती म्हणजे प्रकृती त्यांची बरी नव्हती. तरीही त्यांनी अहोरात्र परिश्रम करून ते संविधानाचं कार्य, ऐतिहासिक कार्य पूर्ण केलं. म्हणून त्यांना काय म्हणतात? भारतीय संविधानाचे शिल्पकार. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. तर दुसरा प्रश्न आहे. तर दुसरा प्रश्न आहे असा, की भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहे डॉक्टर होमी भाभा, डॉक्टर APJ अब्दुल कलाम, डॉक्टर विक्रम साराभाई आणि डॉक्टर CV रमन. तर आन्सर आहे डॉक्टर APJ अब्दुल कलाम.
भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम. त्याचं कारणही सांगते मी तुम्हाला. डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम यांनी भारताच्या अग्नी आणि पृथ्वी यांसारख्या शक्तिशाली क्षेपणास्त्रांच्या म्हणजेच मिसाईल्स विकासामध्ये मुख्य भूमिका बजावली. माहिती आहे का मंडळी तुम्हाला हे? हाय नानासाहेब दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? डॉक्टर अब्दुल कलाम डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम यांनी भारताच्या अग्नी आणि पृथ्वी यांसारख्या शक्तिशाली मिसाईल विकासामध्ये मुख्य भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने संरक्षण क्षेत्रात मोठी प्रगती केली. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन म्हटले जाते. समजलं का? का म्हटलं जातं त्यांना मिसाईल मॅन? कारण डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम यांनी भारतासारख्या अग्नी आणि पृथ्वी यांसारख्या शक्तिशाली मिसाईल विकासामध्ये मुख्य भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने संरक्षण क्षेत्रात मोठी प्रगती केली. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन म्हटले जाते. ते भारताचे कितवे राष्ट्रपती होते? 11वे. कितवे? 11वे. आणि त्यांना मुलांशी संवाद साधायला खूप आवडायचं मंडळी. असे होते आपले डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम. नमस्कार दादा. नाना दादा नमस्कार. काय ताई मजेत का हो? हो दादा मस्त मजेत. तुम्ही कसे आहात? पटापट सर्वांनी कमेंट करा मंडळी. पटापट कमेंट करा सगळ्यांनी. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते लक्षात ठेवाल ना? डॉक्टर ए-पी-जे अब्दुल कलाम. त्यांना का म्हणायचं? कारण त्यांनी पृथ्वी आणि अग्नी यासारख्या शक्तिशाली मिसाईलमध्ये त्यांनी विकासामध्ये मुख्य भूमिका बजावलेली होती. त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने संरक्षण क्षेत्रात मोठी कामगिरी केली होती. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन म्हटलं जातं आणि त्यांना मुलांशी संवाद साधायला खूप आवडायचं आणि ते आपल्या भारताचे 11वे राष्ट्रपती होते. किती छान गोष्ट आहे ही बघा. योगेश दादा नमस्कार. प्लीज सगळ्यांनी लाईक करा मंडळी, लाईक करा. पृथ्वीराज दादा म्हणतायत कानफटे आडनावाची माहीत आहे का? नाही दादा पृथ्वीराज दादा. नानासाहेब दादा म्हणतायत आम्ही ठीक आहोत. तुम्ही? मी पण मस्त आहे नाना दादा. समाधान दादा हाय. ए-पी-जे अब्दुल कलाम येस. मिसाईल मॅन. मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. समाधान दादा स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? पटापट सर्वांनी लाईक करा मंडळी. समाधान दादा, नाना दादा, पृथ्वीराज दादा, योगेश दादा प्लीज लाईक करा चॅनलला. पुढचा प्रश्न आहे जगातील सर्वात खोल महासागर कोणता आहे? वाचून घ्या जरा. आपण मग याच्यावर स्पष्टीकरण करू.
नमस्कार अक्षय दादा. स्वागत आहे अक्षय दादा तुमचं. लाईक करा सगळ्यांनी. लाईक अजिबात वाढले नाहीयेत. फक्त 3 लाईक आहेत. जगातील सर्वात खोल महासागर कोणता आहे? सांगा बघू. हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर आणि आर्क्टिक महासागर. तर ह्याच्यातील जो सगळ्यात खोल महासागर आहे तो पॅसिफिक म्हणजे प्रशांत महासागर आहे. तर याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला सांगते. पॅसिफिक महासागर हा जगातील कसा आहे? सर्वात मोठा आणि खोल महासागर आहे. असं पण विचारू शकता, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? तर पॅसिफिक महासागर. आणि जगातील सर्वात खोल महासागर कोणता? तर तोहीच पॅसिफिक महासागर किंवा प्रशांत महासागर म्हणतात त्याला. 2 दिवस सुट्टी राहिली आता. दादा एन्जॉय करून झालं का आता? तर या महासागरात मरियाना ट्रेंच ही जगातील सर्वात खोल जागा आहे. कोणती? मरियाना ट्रेंच. जिची खोली सुमारे 11,000 मीटर पेक्षा जास्त आहे. किती? 11,000 मीटर पेक्षा जास्त आहे. हा महासागर पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास 1/3 भाग व्यापतो. बापरे! बघा. त्याचं कळलं? हं. हं. अक्षय दादा म्हणतायत, आता प्रशांत नावाच्या मित्रांना पॅपेसिक नावाने हाक मारतो. हां, असंच करा. ए हाय पॅपेसिक. ए माझं नाव पॅपेसिक नाहीये, प्रशांत आहे. मग तुला पॅपेसिकलाच प्रशांत म्हणतात. ए तुला माहिती नाही का? असं विचारायचं. मी विश्रांतीला सुट्टी घेतली होती. भरपूर विश्रांती झाली. वॉव! खरंच सुट्टीची गरज असते दादा. विश्रांती घ्यावी. मनाची विश्रांती, मनाला विश्रांतीची गरज असते आणि शरीरालाही. जगातील सर्वात खोल महासागर आहे पॅसिफिक महासागर. पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात खोल आणि मोठा महासागर. या महासागरात मरियाना ट्रेंच ही जगातील सर्वात खोल जागा आहे. कुठली? मारियाना ट्रेंच. जिची खोली सुमारे किती आहे? 11,000 मीटर पेक्षा जास्त. हा महासागर पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास 1/3 भाग व्यापतो. मंडळी लाईक करा. अक्षय दादा म्हणतात मेंदू जास्त काम करतो. हो, सध्या मेंदूच काम करतो. पुढे-पुढे जाऊन आपल्या मेंदूची पण काही गरज लागणार नाहीये. एआय येईल आणि रोबोट येतील काम करायला माणसांव्यतिरिक्त. लाईक करा मंडळी, लाईक करा. लाईक करा मंडळी. लक्षात ठेवा आता, जगातील सर्वात खोल आणि मोठा समुद्र कोणता? पॅसिफिक महासागर. तुमच्या प्रशांत नावाच्या मित्राला लक्षात ठेवा आणि त्याचं नाव लक्षात ठेवा पॅसिफिक. लक्षात राहील नेहमी.
अक्षय दादा म्हणतायत माईक म्यूट आहे. हाय चैत्राली ताई. हाय प्रेम. अरे बापरे! म्यूट होतं का? आजची लाईव्हची वेळ चुकली आणि बघता बघता सगळी मंडळी गायब झाली. पण काही हरकत नाही. खरी माणसं वेळ नाही साथ बघतात. येस. आज मिस्टरांची ड्युटी होती त्यामुळे ते लवकर जेवायला येणार होते. त्यामुळे मी लाईव्हचा टायमिंग हा घेतला मग. आता गेले तेव्हा. तर एकदम बरोबर बोलला प्रेम. येस. जी खरी साथ देणारी माणसं असतात दादा, ती मी कधीही घेतलं तरी येणार लाईव्ह. टायमिंगवर नाही घेतलं तरी ते असणार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. बरोबर? भारतीय असंतोषाचे जनक मानल्या जाणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी ही सिंहगर्जना केली होती. भारतीयांमध्ये भारतीयांमध्ये स्वराज्याबद्दल प्रेम आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द निर्माण करण्यासाठी त्यांनी ही घोषणा दिली होती. आणि त्यांनी जी 2 महत्त्वाची वृत्तपत्रे ही जनजागृतीसाठी केली होती, ती म्हणजे एक केसरी आणि एक दुसरं मराठा. मी तुझ्या लाईव्हसाठी येण्यासाठी काम पण लवकर संपवली, पण टायमिंगनेच गेम केला. सॉरी यार, मी सांगायला पण विसरली. मी पोस्ट करायला पाहिजे होतं. अ, सॉरी, सॉरी. टायमिंग. हं, बोला मंडळी. करा, कमेंट करा पटकन. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यखेळ कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्यखेळ आहे, सांगा बघू. प्रेम म्हणतोय, "सॉरी नको बोलूस, तुझ्यासाठी लोकं पुन्हा पुन्हा वाट बघतील." हां ना. अक्षयदादा, मी तर माझा मोबाईल बंद करून ठेवला आहे ऑफिसमध्ये, काही का होईना. हां, सुट्टीवर आहात ना. एक काय म्हणतात ते, एन्जॉय करायचं. हुतू तू तू हुतू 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 तू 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 हुतू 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 हुतू. प्रेम, तुला ह्या स्क्रीन कास्ट बद्दल काय माहिती आहे? अशा लाईव्ह बद्दल काय माहिती आहे, स्क्रीन कास्ट लाईव्ह बद्दल? ऑफिस जाए भाड़ में, हम तो छुट्टी मनाएंगे. बरोबर ना अक्षय दादा? महाराष्ट्राचा राज्यखेळ कोणता आहे? तर आहे कबड्डी. हुतुतुतू. कबड्डी हा महाराष्ट्राचा अधिकृत राज्यखेळ आहे, जो मातीतला खेळ म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राने देशाला अनेक नामवंत कबड्डी खेळाडू दिले आहेत आणि प्रो कबड्डीमध्ये ही राज्याचा मोठा दबदबा आहे. हा खेळ शारीरिक ताकद आणि चपळता वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानला जातो. आपण सगळीजण लहान असताना किती खेळायचो. मी तुम्हाला म्हणजे मी 10वी पर्यंत खूप खेळली कबड्डी आणि जिंकलोही. लय भारी वाटायचं शाळेमध्ये असताना.
अक्षय दादा म्हणतात, "येस, एकदम बरोबर." अक्षय दादा म्हणताय, "20 तास 6 दिवस काम करून मेंदू थकून जातो." येस, येस दादा, खरंच कठीण आहे. काम करणं कठीण आहे दादा. एक वेळेस शरीर थकलं तरी चालतंय हो, पण मेंदू थकला ना, तर कसं होणार ना? कबड्डी हा महाराष्ट्राचा कसा खेळ आहे? अधिकृत राज्य खेळ आहे. जो मातीतला खेळ म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातला असा कोणता खेळ आहे, जो मातीतला खेळ म्हणून ओळखला जातो? तो कबड्डी. बरोबर ना? महाराष्ट्राने देशाला अनेक नामवंत कबड्डी खेळाडू दिले आहेत. हं, ओके. आणि हा खेळ कशासाठी उपयुक्त मानला जातो? शारीरिक ताकद आणि चपळता वाढवण्यासाठी. लक्षात ठेवा मंडळी. हर 3 महिन्यांनी मी सुट्टी घेतो. हां ना दादा, 3 महिन्यांनी सुट्टी पाहिजेच म्हणजे पाहिजे, आहे ना? आम्ही पण 3 महिन्यांनी किंवा 4 महिन्यांनी सुट्टीला जातोच जातो. हुतुतुतू, हुतुतुतू, हुतुतुतू. अरे, मी प्रेम तसं नाही म्हणत व्हायरल होण्यासाठी. म्हणजे मी खूप ऑब्झर्व्ह केलंय, जेव्हा एखादी स्क्रीन 5-5 किंवा 2-2 तासासाठी मी जर अशी ठेवली, तर ह्याच्यावर खूप व्ह्यूज येतील. पण इथं मी माझा व्हॉईस पण देते आणि फेस पण देते आणि एक चांगला कंटेंट पण देते, तर इथं व्ह्यूज भेटत नाहीये. आणि एकच इमेज 5-5 तास किंवा 2-2 किंवा 4-4 तास सलग सकाळ, दुपार, संध्याकाळ, सकाळ, दुपार, संध्याकाळ अशी 8-15 दिवस चालू आहे आणि त्याच्यावर व्ह्यू भरपूर 75K 71K अशा अशी जेव्हा लाईव्ह असते, तेव्हा लो कंटेंट म्हणून YouTube देतं आय थिंक. हे खरं आहे का? हे विचारायचं होतं तुला. अक्षय दादा कुठं गेला? मला स्पेशल सुट्टी अलाउड आहे. वार्षिक 18 सुट्ट्या. ओके. खरं आहे. काय खरं आहे? किंवा एखादा पॉलिटिकल विषय ठेव नुसते व्ह्यूज येतील. हम्म. तेच. पण काय माहितीये तिथं आवाज म्हणजे YouTube काय सांगतं, अशा स्क्रीनकास्ट लाईव्हला आवाज पण द्या, तुमचा कंटेंट पण द्या आणि फेस पण द्या. तर तो एक चांगला हाय कंटेंट म्हणून मानला जातो. पण जेव्हा मी हे सगळं पुरवतो, तेव्हा व्ह्यूज कमी येतात आणि एखादी स्क्रीन मी एकदाच अशी लावलेली आणि त्याला अ, 33 तास भेटलेले एका लाईव्हला.
हां, एखादी रिलिजियस इमेज जरी ठेवली तरी पण व्ह्यूज येतात. पण त्याचा उपयोग नाही ना दादा. मग मॉनिटायझेशनच्या वेळी प्रॉब्लेम होतात. चंद्रावर पाऊल ठेवणारा चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? ऑप्शन आहे युरी गागारिन, ब. राकेश शर्मा, क. नील आर्मस्ट्राँग आणि ड. बझ एल्ड्रिन. तर उत्तर आहे नील आर्मस्ट्राँग. या स्पष्टीकरण देऊ आता पटकन देते मी तुम्हाला ह्याचं पण. इश्कॉलला म्हणते YouTubeवर व्हायरल होण्यासाठी फक्त हाय कंटेंट पुरेसं नसतं. लोक काय जास्त वेळ बघतात आणि कुठं थांबतात हे महत्त्वाचं असतं. अरे तसं नाही मी म्हणत आहे. हे स्क्रीन कास्टचं मी बोलते, की म्हणजे असं जर म्हणजे ह्याच्या गाईडलाईन काय आहेत, जर तुम्ही एकच इमेज 15 मिनिटापेक्षा जास्त ठेवलात, तर तो लो कंटेंट म्हणून पकडला जातो आणि त्यानंतर मॉनिटायझेशनच्या वेळी झालं तरी पुढे जाऊन डिमॉनिटाईज पण होऊ शकतं. स्क्रीन कास्टमध्ये. त्याच्यासाठी आपला फेस, व्हॉईस आणि एक एज्युकेशनल किंवा काहीतरी द्यायला पाहिजे आपल्याकडनं. असं ते स्क्रीन कास्टचं लाईव्ह असलं पाहिजे. पण अशा वेळी काय होतं व्ह्यूज कमी येतात आणि आता मी ही एक इमेज घेतली आहे आणि फेस बंद केलाय, व्हॉईस बंद केलाय आणि मी 2 तास ठेवले. याला 101 लोकं तेच बघत बसतात. मग अशा परिस्थितीत आम्ही जर व्यवस्थित आम्हाला द्यायचं असेल, तर आम्ही काय करणार? हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. अक्षरशः हे आपल्याला माहीत आहे, पण बाकीच्या लोकांना त्याची माहिती नाही. त्यामुळे बाकीचे लोकं काही का करेना. अरे नाही, मला म्हणजे रिअल इन्फॉर्मेशन पाहिजे. हे खरं आहे की खोटं आहे असं. तर 21 चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव होता नील आर्मस्ट्राँग. यांनी 21 जुलै 1969 रोजी अमेरिकेच्या अपोलो 11 या मोहिमेद्वारे नील आर्मस्ट्राँग यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. चंद्रावर पहिले पाऊल कोणी ठेवले? नील आर्मस्ट्राँग यांनी. कधी ठेवले? 21 जुलै 1969 रोजी अमेरिकेच्या अपोलो 11 या मोहिमेद्वारे. चंद्रावर पाऊल ठेवताच त्यांनी मानवासाठी एक छोटे पाऊल उचलले. एक छोटे पाऊल, पण मानवजातीसाठी एक मोठी झेप आहे, असे म्हटले होते. मानवासाठी एक छोटे पाऊल, चंद्रावर पण मानवजातीसाठी एक मोठी झेप आहे, असं म्हटलं होतं. युरी गागारिन हे अवकाशात जाणारे पहिले मानव होते. अवकाशात. तर राकेश शर्मा हे अवकाशात जाणारे पहिले भारतीय होते. ओके प्रेमो, ओके. पण ह्याच स्क्रीनकास्टमध्ये पॉलिटिक्स मधले विषय ठेवले तरी पण चालतं. हां, पण त्याच्यावर बोलायला पण पाहिजे ना. आणि जर बोललं नाही तर रीच भरपूर येईल, व्ह्यूज पण भरपूर येतील. पण त्याचा फायदा मॉनिटायझेशनला किंवा होणार नाही. वॉच टाईम पण मिळेल, पण पुढे जाऊन माझं डिमॉनिटाईज होईल चॅनल. धुवायला टाकतात. हां, धुतात.
वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वायू कोणता? ऑक्सिजन, ऑक्सिजन, ऑक्सिजन. नायट्रोजन, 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 नायट्रोजन. तर उत्तर आहे वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वायू आहे नायट्रोजन. आपल्या पृथ्वीच्या वातावरणात 78% नायट्रोजन वायू आढळतो. तो सर्वात जास्त आहे. त्यानंतर सुमारे 21% ऑक्सिजन असतो, जो आपल्याला श्वास घेण्यासाठी आवश्यक असतो. नायट्रोजन वायू वनस्पतीच्या वाढीसाठी आणि प्रथिनांच्या निर्मितीसाठी अत्यंत महत्वाचा असतो. वाव, व्हेरी नाईस. खूप छान. पृथ्वीच्या वातावरणात नायट्रोजन किती टक्के असतो? 78% आणि ऑक्सिजन 21% असतो. नायट्रोजनचा वापर कशासाठी होतो? वनस्पतींच्या वाढीसाठी आणि प्रथिनांच्या निर्मितीसाठी. आणि ऑक्सिजनचा उपयोग कशासाठी होतो? आपल्याला श्वास घेण्यासाठी. ओके. अक्षय दादा म्हणते आपली सिस्टम बदलली पाहिजे, ऑक्सिजन पेक्षा आपण नायट्रोजन घेतलं पाहिजे. का हो दादा, असं का? अक्षय दादा अक्षय दादा म्हणते झाडांच्या झाडांचा वाढीसाठी झाडा ठेवली तरी कुठे आहे, त्यापेक्षा मनुष्यानेच नायट्रोजन घ्या. ओके ओके. खरंच झाडं राहिलीच नाहीये. त्यामुळे यावर्षी महाराष्ट्रात आता मी कालची न्यूज ऐकली, की मुंबईमध्ये जी खारफुटीची वनं आहे, ती तोडून तिथं ब्रिज बनवतायत, काहीतरी रस्ता बनवतायत. माहिती आहे का तुला प्रेम? इश्कवाला लावून म्हणतोय, जो शेवटपर्यंत राहील त्याच्यासाठी सरप्राईज, हे टायटल उद्याच्या लाईव्हला लाव. ओके. नक्की, नक्कीच. ओके प्रेम. खुशी काय काढलंस तू?
असं बोलतात. अक्षय दादा म्हणतायत मनुष्याने झाडे तोडली त्याच्या अस्तीसाठी, मग जर झाडे उरली नाही तर नायट्रोजन काय कामाचा? मग मनुष्याने नायट्रोजन घ्यावा ऑक्सिजन पेक्षा. बरोबर बोलला दादा, बरोबर आहे. हे मात्र खरं वाटलं मला. तुझ्याकडे पीसी आहे का? नाही, लॅपटॉप आहे रे, लॅपटॉप आहे. कम्प्युटर नाही आहे, लॅपटॉप आहे. प्रेम म्हणतोय मी फॉरेस्ट एरियामध्ये सुद्धा काही फळझाडे लावलीत, पण आता एक प्रॉब्लेम झालाय. कसला रे प्रॉब्लेम? अक्षय दादा म्हणून म्हणतो मानवी सिस्टीम बदलली पाहिजे. जर त्यांना ऑक्सिजन नको तर खरंच तेच होणार ना दादा, तुम्ही सांगताय तसं. प्रेम म्हणतोय वानर येऊन धुडगूस घालतात. फॉरेस्ट ऑफिस वाले पण हैराण की एकदा त्यांना समजलं ना इथं फळझाडे वगैरे आहेत किंवा काय, तर ते येऊन येऊन खाऊनच जोपर्यंत त्याचा सत्यानाश होत नाही तोपर्यंत तेच करणार. नटसम्राट या अजरामर नाटकाचे लेखक कोण आहेत? पर्याय पु. ल. देशपांडे, वि. वा. शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज, क. विजय तेंडुलकर आणि ड. प्र. के. अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे. तर उत्तर आहे वि. वा. शिरवाडकर, म्हणजेच त्यांना कुसुमाग्रज म्हटलं जातं. वि. वा. शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज या नावाने ओळखतो. त्यांनी हे नाटक लिहिलेलं आहे. या नाटकातील कुणी घर देता का घर हा संवाद अत्यंत लोकप्रिय आहे. त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी दिवशी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. कोणाच्या स्मरणार्थ? कुसुमाग्रजांच्या. वि. वा. शिरवाडकर. उत्तर देणारे कोणी आले नाही आज, कोणीच नाही आलं. ढ नाही, रोज शाळेत येणारे विद्यार्थी आले, ढ म्हणू शकत नाही त्यांना. अक्षय दादामध्ये या वर्षी 150 नारळ आणि 100 जांभूळ आणि 35 पेरू लावण्याचा विचार आहे. वाव, कुठं लावणार दादा? महाराष्ट्रात येऊन?
प्रेम म्हणतोय नुसते बी टाकले तरी रुजतात. अक्षयदादामध्ये नवीन जागा घेतली आहे. 21 गुंठे त्यामध्ये लावायची आहेत. ओके. मग त्याला हे कोण करणार? केअरटेकर वगैरे ठेवणार का तुम्ही मग? कारण अशी जी झाडं असतात त्यांना काळजी पण खूप घ्यावी लागते लावल्यानंतर. हो. ओके, ओके. लावा, लावा दादा. खरंच खूप छान. भारी वाटते अशी आणि ना जेव्हा तुम्ही म्हणजे तुमचं सगळं जॉब वगैरे नंतर जेव्हा तुम्ही रेस्ट टाईम असेल तुमचा म्हणजे इन फ्युचरमध्ये, तेव्हा तुम्ही त्याच गोष्टींमध्ये खूप असं भारी वाटेल तुम्हाला तिथं बसल्यावर सुद्धा. शार्पनर घेऊन येतो जा. केअरटेकर आहे सगळं बघायला. येस. मग खूप छान दादा, खूप छान. करा दादा हा. खूप मस्त. केअरटेकरसाठी आउट हाऊस वगैरे पण बांधायचं आहे. वाह! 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 दादा आंब्याची पण झाडं लावा. आंब्याची पण झाडं लावा दादा. कुणी घर देता का घर? नटसम्राट हे नाटक तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का? नटसम्राट, नटसम्राट. कुणी मला घर देता का घर? अक्षरशः खरंच इन्स्पायरिंग नाटक आहे हे. खरंच खूप भारी आहे. आंबा शोधात आहे अजून, पाहिजे तसा नाही मिळाला. ओके, ओके. रत्नागिरी हापूस लावणार आहे. ओके, ओके. बरं आहे मग. दादा लावा, लावा. खूप छान. आता लोकं झाडं तोडतायत, आपण लावायची. जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर म्हणजे महासंगणक तयार करणारा देश कोणता? प्रेम म्हणतो एक दिवस असा येईल लोक नोटिफिकेशन येण्याआधीच तुझ्या लाईव्हची वाट बघतील, पण कधी येणार तो दिवस लवकर येईल. आताचे नटसम्राट बघितले आहे. ओके, ओके. आर, आर. आर आहे तो आर. तर जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर महासंगणक तयार करणारा देश आहे अमेरिका. तर अमेरिकेचा फ्रंटियर हा सध्या जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर मानला जातो. हे संगणक हवामानाचा अंदाज वर्तवण्यासाठी, वैज्ञानिक संशोधनासाठी आणि अंतराळ मोहिमेसाठी वापरले जातात. भारताचा सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर ऐरावत हा आहे. ऐरावत. समजलं का मंडळी? जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणता देश तयार करतो? अमेरिका. आणि हा कॉम्प्युटर कशासाठी उपयोगाचा असतो? हे संगणक हवामानाचा अंदाज वर्तवण्यासाठी, वैज्ञानिक संशोधनासाठी आणि अंतराळ मोहिमेसाठी वापरले जातात. हां, अरे आज म्हटलं सगळ्यांचा टाईम चुकला ना म्हणून मी ही घेतली. फेस लाईव्ह घेणार मी. आज जरा टाईम चुकला ना म्हणून म्हटलं हे घेऊया. अक्षयदादा म्हणतायत आता झाडं लावली तर मुलाबाळांना फळ खायला मिळेल. येस दादा.
बरोबर. आपण फळाची अपेक्षा नाही करायची, पण आपल्या पिढीला, पुढच्या पिढीला ताजी फळं मिळतील. तयार करणारा अमेरिका, पण नावं ठेवतात भारतीय. चल प्रेम, मी संपवते. उद्या आपण 1:15 वाजता भेटणार आहोत उद्या. अक्षय दादा, उद्या 1:15 वाजता भेटू आपण. माझी बॅटरी पण डेड होत चालली आहे आणि दुसऱ्या मोबाईलची पण डेड होत चालली. ओके, 1:15च्या आधी हजर. ओके, ओके. येस, नक्की. बाय प्रेम, बाय अक्षय दादा. काळजी घ्या दोघेही. बाय बाय. 1:10 वाजता हजर. येस, मी पण 1:10 वाजताच हजर होते. बाय. काळजी घ्या.